धर्म आजोबा तुम्हाला विचारू लागले, सांग युधिष्ठिरा, खरंच अश्वत्थामा मेला का रे? तक्षणी तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले, नरावा कुंदरावा. पण धर्म आजोबा, त्या क्षणी अधांतरी चालणारा तुमचा रथ भूमीला लागला, अधर्माचा आचरण केलं. तीच संधी साधून दुष्ट धुम्ना करवी गुरु द्रोणाचार्यांचा वध केला. 16व्या दिवशीच्या सेनापती पदाची धुरा अंगराज केला दिली. त्यांच्याही बाबतीत पावलो पावली अधर्म केला. अरे अविश्वाच्या ठाई निशस्त्र वीरावर बाण मारणं हा युद्धाचा बाजला राहू द्या, पण माणूस म्हणून अंतःकरणीच्या भावना जागृत न झालेला तो माणूस नसून पाहता बाबा तुमचा रूपाला सैतान होता. म्हणूनच एका निशस्त्र योद्ध्यावर वार केला. अंगराज कर्णाचा शेवट झाला. 17व्या दिवशीच्या सेनापती पदाची धुरा होय माझे आजोबा दुःशासन यांनी घेतली. त्यांचाही शेवट केला. पण 18व्या दिवसाची आठवण झाली. तो थर प्रसंग नाही. ते युद्धाचे नीती नियम तुम्हीच घालावे आणि तुम्हीच बुडवावे. युद्ध चालू असताना दोन्ही प्रतियोद्ध्यानं कमरेच्या खाली प्रहार करले. हा युद्धाचा नियम असताना ज्याने गदा युद्धात नैपुण्य मिळविला तो गदा आजोबा. त्या आजोबाने डाव्या मांडीवर माझ्या आजोबांच्या डाव्या मांडीवर आणि शरारदा मृत्यूचं महाद्वार माझ्या दुर्योधनाच्या समोर उभं राहिलं. घडांगडाच्या ठिकाणी जय पराजय हा ठरलेलाच असतो, पण कपट अधर्म हे अधर्माचं वाटचाल करून त्याचा कळस गाठीला. अधर्माने हे महाभारत युद्ध जिंकला. असा जर का तुमचा समज असेल तर हे पांडवीर हो, तो तुमचा गैरसमज आहे. कारण भारताच्या भारतेश्वराची खरी ठेव सम्राट सुयोधन पौत्र लक्ष्मण पुत्र सुशर्मा याच्या हस्ती आहे. आजोबांना भरोसाच्या शब्दानं दिलेलं वचन जोपर्यंत सुशर्म्याच्या अंगात रक्ताचा एक एक थेंब आहे तोपर्यंत हा राजकिरीट तुमच्या स्वाधीन होणे नाही. आणि म्हणूनच त्याच वचनाच्या पूर्ततेसाठी या सुशर्म्यानं या अरण्याचा मार्ग पत्करला का? तर ज्याप्रमाणे तुम्ही कपट केला, तुम्ही अधर्म केला, त्याच प्रतीनं तसा आणि ठोसा ठोसा. हीच उक्ती स्वतःच्या उदरी बाळगून एक एक पांडव माझ्या आवेचा समोर येईल. त्या पांडवांना धूळ चालून आजोबांना दिलेल्या वचनाची पूर्तता हा सुशर्म्याकडे मार्गाने खर्च करतोय तर तुझ्याच शोधात आणि मूर्तिमंत स्वरूपाने माझ्या समोर उभा राहिला. शबा धन्यवाद देतोय मी तुला. पार्थ आजोबा संप्रत एक योद्धा म्हणून माझ्या समोर उभे राहिला असता, माझ्या शोधात आपली पावलं पडली असती. तरी देखील सुशर्म्या शिष्टाचार आम्ही जाणतोय, बरोबर म्हणून नतमस्तक होतो. विजय होशी. पण एक गोष्ट लक्षात ठेव, काय ते? रणांगणात उभा राहिल्याच्या नंतर समोरच्या व्यक्तीला कधी नाते होत्याचा विचार करायचा नसतो. हा आपल्या समोर उभा आहे
तीच वैरत्वाची भावना तुमच्या अंतर्यामी आहे याची जाणीव मला आहे. अरे वैरत्वाची भावना आमच्या मनी निर्माण झाली याच्या मुळाशी कारण हक तत्व आहे. तो कसं काय? फक्त एकच, याच्या मुळाशी कारण तू कसा असशील. तो राजकीय घेऊन पाहतोय, हा? राणावरात एकसारखा मार्गाने मार्ग क्रमण करतोय. त्याच्यामुळे हे फार काही घडलंय. तुमच्यामुळेच आमचं कर्तव्य अपूर्ण राहिलंय, म्हणूनच तुझ्या शोधात मी इथं आलोय. तुमच्या कर्तव्याची जाणीव तुम्हाला असू द्या, पण साम्राज्य मी पाहत नाही तर याचं संरक्षण करतोय. आणि याचं संरक्षण करीत असताना जो जो माझा आड येईल त्याला अपमान करणं हे शाबास सुसर्म्या! जो जो तुझा प्रतिस्पर्धी म्हणून तुझ्या समोर उभा राहील त्याला जणू सध्यापासून नष्ट करशील असे तुझ्या मुखातून येणारे शब्द. अरे, काय ते? धनुर्धरी बाण तुझा भक्तांचा भक्ताला भय, तर तो मूर्तिमंत कृतीचा शास्त्र आहे. श्रेष्ठम कृतिशास्त्रम. तू जर माझा प्रतिस्पर्धी असशील तर धनुर्धरी बाण धताही नाही मिळत. काय ते? प्रतिस्पर्धी म्हणून जर का उभा राहत असशील हा? तर मी तुझा प्रतिस्पर्धी नंतर तुझ्या समोर आहे. मग साम्राज्य नाही जाणीव मी कोण करतोय का याची? अर्थात तुम्ही दिलेला आव्हान छानछानी स्वीकारण्यासाठी हा सुचंदा तत्पर आहे. मग या आव्हान जर तू स्वीकारत असशील तर या काळात काही नाम शिवजांपुढे हात पौत्र सुस्वर्म्या प्रणाम. सदैव कल्याण होई. पार्थाची रणकंदात माजविलस फक्त त्या राजकिरीटासाठी. सुचर्म्या, काय ते? तुला जीवदान देईन, तुझ्या प्राण सुद्धा मुक्तता देईन. आणि त्या प्राण तुझे हवे असतील तर तो राजकिरीट प्राणदान या सुस्वर्म्याला जातिवंत वीर आहे. अर्थात वीराचा जन्म यावे त्याने समरांगणी मरावे. सोयीतासी पाहे तरी भगवंतासी न जाणे होय. मी सोयीत पाहणारा नव्हे, वीराचं कर्तव्य जाणतोय आणि ते पूर्ण करण्यासाठी तो उभा आहे. तुला रणांगणात मरायचं असेल तर माझी ना नाही, पण त्यापूर्वी तुझ्या हातून राजकिरीट घेतल्यास होय क्रकोदर माघारी. भीती कुणाला? त्याचा प्रारंभ आहे, त्याचा शेवट आहे, त्याचा उदय आहे, त्याचा अंत आहे, मग त्याचा जन्म आहे, त्याचा मृत्यू आहे. पण याचा जन्म मृत्यूच्या अंतरात स्वतःचं कर्तव्य पूर्ण करा हे प्रत्येकाचं ब्रीद आहे. कर्तव्य काय आणि पूर्ण करावे हे काय? हा राजकिरीट घेऊन या रानामनात भटकण्यापेक्षा तो आमच्या स्वाधीन कर आणि या जगात जगण्यासाठी तत्पर हो. साधित करावा. अशा अधर्मियांच्या हाती हा राजकिरीट देण्यापेक्षा सम्राट मी माझ्या प्राणाची आहुती देईन. असा कोणता अधर्म या पांडवांनी केला जेणेकरून तू आम्हाला अधर्मी म्हणतोय? अरे चोराने चोरी कबूल केली असती तर न्यायाचे न्याय दरबार भरले नसते. अरे अधर्म कोणता करावा हे जर का तुला जाणून नसेल तर मागील प्रसंगाची आठवण बाजूला राहू द्या, पण अलीकडच्या प्रसंगाची आठवण करून देतो. कमरेच्या खाली प्रहार करा
ज्या गुरुचा अपमान केला, ज्या मार्गदर्शकाचा अपमान भरलेल्या गुरुच्या सभेत ज्याने केला आणि स्वतःच्या मांडीवर ज्याने रेगोट्या ओढल्या आणि त्याचा शासन म्हणून त्या ऋषी माणसानं त्याला शाप दिला. एक ध्यान ठेवा, काय ते? शाप दिला हे तुम्हाला माहित होतं ना? पूर्णपणे. मग युद्धाचे नीती नियम तुम्हाला माहित होते? युद्धाचा नीती नियम त्याने पांचालीला ऐका! का दाखविली? तुम्ही संधी साधू, हं. तुम्ही संधी साधू पांडव. कसं आहे? पण तुम्हाला जाणून बुजून माहित होतं या सुयोधनाला आम्ही मारू शकत नाही म्हणून, आणि म्हणूनच गोपालकृष्णाच्या प्रेरणेनं त्याच्या संकेतानं डाव्या मांडीवर कमरेचा खाली प्रहार केला. पण तुला हे माहित नाही, त्याच्या मांडीवर प्रहार करण्यापूर्वी मी शपथ घेतली होती, मी प्रतिज्ञा केली होती. माझ्या पांचालीला त्याने स्वतःची मांडी उघडी करून दाखविली. त्याच मांडीचा तुकडा तुकडे या गदेच्या प्रहारानं मग केले. ती जशी तुमची प्रतिज्ञा होती तशी या सचर्म्याची प्रतिज्ञा आहे. ती आजोबाला दिलेल्या शब्दाद्वारे या राजकिरीटाचं रक्षण करण्याची. आणि म्हणूनच हा हस्तिनापुराच्या युवराजाचा राजकिरीट माझ्या स्वाधीन कर, म्हणजे तो युवराज पदाचा राजकिरीट माझ्या हाती आल्यानंतर अरे ही तुझी भावना, कर्तव्य पूर्ण हा होईल. तुझा स्वार्थ आणून पडल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मार्गात तू उभा ठाकलाय. अरे 100 कौरवांना जिथं लावून दिलं, तिथं तुझी काय? अरे मागे गेला होता भूतकाळ, पुढे येणारं भविष्य, पण चालू असलेल्या वर्तमान काळाशी झुंज देत असताना मी माझ्या कर्तव्याची जाणीव ठेवीन. भूतकाळ पाठीशी घेऊन रडणारा सुचर्म्या नाही. आणि भूतकाळ पाठीशी घेऊन रडूही नकोस. अरे मागं गेला तो भूतकाळच आहे, पण सांप्रत मला इतिहास घडवण्याची साबत माझी प्रतिज्ञा आहे. आणि म्हणूनच हा इतिहास घडविण्यासाठी मी तत्पर ठरतोय. पण ती तर तुमची प्रतिज्ञा पूर्ण करण्यापूर्वी या सुचर्म्याचे प्राण इथं तुम्हाला घ्यावे लागतील. आणि ते शक्य धर्माची धर्म विधात्या मला तुमच्या हाती नाचतो नाही. पण या सुसर्ग्याला शोधू शकत असाल तर शोधा. पाहूया तुम्हा पांडवांचे पराक्रम. हा सुसर्ग तुमच्या हाती प्रसंगी अयोनित जन्म घेऊन सुद्धा आपल्या भक्तांचा विद्याबंध तू छेदून टाकलायस. भगवन कोण रे तुझ्या गावात लीला? अरे तुझ्या लीलेचं वर्णन करता करता जिथं वेद पुराण थकली, ब्रह्माधिकाने जिथं हात टेकले, तिथं माझ्यासारख्या पामराची काय कथा? भगवन अरे तुझ्या जर मनात आलं तर दगडाची नाव सुद्धा पाण्यावरून तरून जाऊ शकेल. अग्नीच्या पठारावर शेत पिकू लागतील. आणि म्हणूनच
तुझ्या या लीला लाघवाला हा जवल भार्गव महामुनी शतशाभिवादन करतोय, शतशाभिवादन करतोय. ओम नमो नारायण. अरे हो, बोलता बोलता केव्हा वेळ निघून गेला काही समजलंच नाही. पक्षी राजाच्या मधुर कुंजनानं निद्रेच्या अधीन असणारा माझा देह मी माझ्या स्वाधीन करून घेतला. सच्चाईला स्नान केलं आणि उगवत्या सूर्य नराला अर्घदान देण्यासाठी म्हणून इथं मी उभा आहे खरा. या साऱ्या विश्वाला, या साऱ्या विश्वाचा अंधकार दूर करण्यासाठी तो दिवाकर, तो प्रभाकर हाताने वर येतोय आणि या विश्वाचा अंधकार दूर करतोय. आणि म्हणूनच ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम मित्राय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचये नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः. नमो नमः, नमो नमः, नमो नमः. पूर्वेच्या देवा तुझे सूर्यदेव नमः, पूर्वेच्या देवा तृणांकुरा. होय, आवाज तिचा येतोय, माझी तृणा येते. बाबा, अहो बाबा, आपली लाडकी तृणांकुरा आज हे आपल्या पूज्य चरणी विनवते. शुभ मंगलमय श्रीचा आशीर्वाद आज आपल्याकडून हवाय आम्हाला. आणि म्हणूनच या चरणाची नतमस्तक होऊन मंगलाचा आशीर्वाद आमच्या चरणी सदैव ठेवा म्हणते. सदैव ठेवा, सदैव ठेवा चरणी.
तुझी कीर्ती दिगंतराला पोचेल असा मंगल आशीर्वाद आहे. अहो पण काय ग बाळ, काय झालं? अगं आल्यापासून मी तुझ्याकडे पाहतोय. हा अगं नित्यशा तू माझ्या मनातील भाव ओळखते. अगं माझ्या मनातील भाव ओळखणारी मनकवडीस तू. पण आज नेमकं उलट घडलंय. बाबा तुझ्या सर्वांगाचं मी निरीक्षण केलं. आज नेमकं उलट घडलं. तुझी संपूर्ण देहालता मला असं सांगून गेली काय? की बाळ, तुझ्या मनात काहीतरी इच्छा आहे. हा? बाबा बरोबर तुम्ही बरोबर ओळखलं की. काय म्हणतायस का? अरे बाळ, तुझ्या मनात काहीतरी इच्छा आहे. बरोबर आहे. आज इथं आले ते मनाच्या ठिकाणी इच्छा घेऊनच आले. होय ना? आपण बरोबर ओळखलात. बाळ, हा, अगं तुझ्या मनात काहीतरी इच्छा आहे एवढं मी ओळखलं. हा. पण ती इच्छा सुद्धा मी सांगू शकतो. बाबा होय होय. बाबा काय हो हा? म्हणजे आज मी इथं आले होय. की अंतराच्या ठिकाणी काही ना काहीतरी इच्छा घेऊन आले होय. हे तुम्ही ओळखलात. होय, होय. बघा, माझ्या अंतराच्या ठिकाणी कोणती इच्छा वावरते अगं सरळ आहे. हे सुद्धा तुम्ही ओळखला. अगं सरळ आहे. बाबा. अगं सोपं आहे. सांगा ना अगं मला. बाळ, तुला आज कुठेतरी जायचंय. खरं आहे की नाही? अरे देवा, हे सुद्धा बरोबर बाबा. काय म्हणतायस का? बाळ, म्हणजे मी तुला हे सांगितलं हेही बरोबर. हे सुद्धा तुला बरोबर. मनात इच्छा झाली हेही बरोबर. आणि? तुला कुठेतरी जायचंय हे सांगितलं हेही बरोबर. सुद्धा बरोबर. आता मी तुला कुठं जायचं हे सुद्धा सांगणार आहे. बैस बैस बैस. हे सुद्धा तुम्ही बाबा मला सांगणार. मग बाबा सांगा ना हो. जसं तुमच्या मुखातून शब्द बाहेर निघतात ना तसं ना माझ्या मनाची उत्सुकता कशी अधिकच वाढत चालली. बाबा बाबा सांगा ना हो. माझ्या बाळाला कुठं जायचंय माहितीये का? माझ्या बाळाला कुठं जायचंय माहिती का? अगं हा आमचा आश्रम आहे ना, त्या आश्रम शेजारी अगं असं उद्यान आहे, उद्यान. आणि त्या उद्यानात माझ्या बाळाला जायचंय. छय छय चुकलं बाबा तुमचं. उद्यानात कशाला जायचं? अहो उद्यानात तर मी माझ्या सगळ्यांसमवेत रोजच जात असते. नाही नाही हे मात्र बाबा आता तुमचं फार चुकलं. म्हणजे ही माझी चूक झाली. आम्हाला म्हणजे तुला उद्यानात जायचं नाही. उद्यानात जायचं नाही. आता आठवलं. आता आठवलं. बैस बैस. आता सांगतो, आता सांगतो. सांगा हे बघ बाळ, मला असं वाटतंय. काय? मला असं वाटतंय आमच्या आश्रमा शेजारी आमच्या आश्रमा शेजारी ते कुंजवन आहे. तिथं मयूर नाचतात, मयूर डोलतात, हंस पक्षी त्या सरोवराकाठी सरोवराकाठी तिथं मयूर पिसारा बोलून नाचतात. तिथं छे छे बाबा तिथं कशाला जायचं? तिथं तर मी रोजच जाते तुमच्यासाठी पुष्प आणायला. छे छे हे सुद्धा चुकलं. तिथं पण नाही. तिथं पण नाही. वेगळ्याच ठिकाणी. आत्ता आठवलं. अगं आत्ता आठवलं. तुला की नाही, माझ्या बाळेला की नाही, अगं माझ्या तृणेला की नाही. कुठं जायचंय माहितीये का? कुठं जायचंय माहितीये का? ओळखलं? अगं वनात, उपवनात. खरं आहे की नाही? बाबा ओ तुम्ही बरोबर ओळखलात. काय म्हणतेस का? आज मला जायचंय ते खरोखरच मनाच्या ठिकाणी जायचंय. वनाच्या ठिकाणी जायचंय. मग बघ, आता मी असं करतो. तुझ्या समोर आता मीच पळतो. कुठं म्हणजे काय? वनात, उपवनात. वनाच्या ठिकाणी मला इच्छा निर्माण झाली. मला इच्छा का होऊ नये? माझ्या समवेत नको नको. मला बाबा इच्छा निर्माण झाली वनाच्या ठिकाणी जायची. पण ती कुणाला सोबत जाऊन नाही. म्हणजे एकटी म्हणा तू. एकटीला जायचं. त्याला सुद्धा बाबा कारण आहे. त्याला कारण आहे काय? आता आम्हाला सांगा, लहानपणापासून आतापर्यंत तुम्ही आमच्यावर संस्कार घडविले. होय, होय. संस्काराबरोबर आम्हाला अनेक ज्ञान सुद्धा दिले. होय, तर तुला बऱ्याच गोष्टी शिकवल्या. एवढ्या? संरक्षण कसं करावं हेही तुला मी शिकवलं. त्यालाही शिकविला. होय. पण समजा एखाद्या अनोळख्या ठिकाणी आम्ही गेलो आणि त्या अनोळख्या ठिकाणी एखादं महाभयानक संकट जर का आमच्या समोरून आलं तर त्या संकटावर आम्ही एकटीनं मात कशी काय करावी याचा सुद्धा शिक्षण तुम्ही म्हणजे तू एकटी असताना एखादा संकट आलं तर त्या संकटावर कशी मात करायची हे तुला मला दाखवून द्यायचं आहे. पण बाबा काय ग बा, मला सांग. अगं तुझ्या नाकावर बसलेली माशी तुला हाकलता येत नाही आणि तू म्हणतेस की मी आत्मसंरक्षण कर. हळू बोला ना. शिष्याने ऐकलं असं मला चिडवते नव्हते. तुम्हाला ठाऊकच आहे ना, अशी काही संधी मिळाली असेल ना मला उगाच चिडवत राहत. हे बघा आम्ही काय म्हणतो, आम्ही तिथं जर का गेलो असेल तर
आमच्या अंगाच्या ठिकाणी आपले किती पराक्रम आहे. हा. तुम्ही जे शिक्षण दिलं ते आम्ही किती प्रकारे अंगीकृत केलं. हा. हे इथे गेल्यानंतर ते ही आम्हाला समजेल. दाखवण्याची संधी आज माझ्या डोळ्याला आलेली आहे. आणि आणि म्हणून- समजा समजा. अरण्याच्या ठिकाणी जाताना आम्ही जर का कुणाला सोबत घेतलं आणि तिथं जर का संकट आलं तर त्याचे साथ आम्हाला लाभेल ना. अगं असल्या कुबड्या हव्यात कशाला? एकट्याचे आणि म्हणून पराक्रम. म्हणतोय हा. तुला जर जायचं असेल वेळ लावू नको, अच्छा. वेळ लावू नको, लवकरात लवकर जा. म्हणजे आपली आज्ञा. माझी आज्ञा आहे, पूर्ण माझी आज्ञा आहे. जर का आपली आज्ञा असेल ना हवी होती ती फक्त याचीच होय ना? करत. शुभा मंगला क्षत्रेचा आशीर्वाद त्या आशीर्वादाचे हे करून अरण्याच्या ठिकाणी जाऊ. गेली. माझी कन्या तृणा म्हणजे माझ्या काळजाचा तुकडा आहे. गेली आहे वनात, पण तिच्यावर लक्ष ठेवणे माझा कर्तव्य याच्यासाठी. हरिभजना विणकाळ घालवू नको. वाटेल ते झालं, वाटेल तो प्रसंग जीवनात निर्माण झाला तरी नाया राजकीय त्या पांडवांचा स्वाधीन करणार. एक शांती बिहारी होईल, मन अस्थिर होतं, शरीर कंपमान पावतं, शरीराच्या ठिकाणी त्राण उडत नाही. राहिल्या पाहिजे. काळ तुझ्या मागाहून धावतोय, केव्हा तुझ्या समोर उभा टाकेल काही सांगू शकत नाही. याच वृक्षाच्या खाली क्षणिक विश्रांती घ्यावी. थोडा वेळ कुठेतरी मन स्थिर करावं आणि तदनंतरच पुढील मार्ग आक्रमित करावा. हेच आयुष्य. हा राजकीय नाही पांडवाने तुमचा साधू नारांची लवकरात लवकर हत्या घेतली आणि बहुतेक दिवसाची इच्छा आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी